हे आता सांग काय तर मग कशी सांगी होत आता काय आता काय मग एक जुन्या आठवणी सांगतं एकदम पुरातन काळातले ते सांगते. तुझ्याकडे काय आठवणी आहेत धरणावरचे? एवढे काय माझ्याकडे आठवणी नाहीत, कारण मी तर 7वी असताना इकडे राहावं गेले. त्यासाठी मी मालवणात होतोय. मी यांच्या याच्यानुसार मला काही वीर एवढाच माका पण पहिल्यांदाच मी हे बघितलंय तिकडे देवस्थान. आता इतकं काय माहिती नाही माका इकडचं. तुका काय माहिती आहे धरणाबद्दल? माका एवढं नाही, मी कारण जरा लांब राहतो. असं संध्याकाळचीच फक्त वेळ माझी इकडे जाता. असं एक ठिकाण चांगलं आहे. मूड फ्रेश करूसाठी बरेच या ऑप्शन आहेत. मग तुम्ही नक्की आता काय करू घेतास काय देवाक माहिती. सुमित आणि तुमका बरं गावलो आहे. मस्त. इकडे बहुतेक पक्षी असतात भरपूर ना. निशाणी सोडून गेले सगळे. व्हाईट कलर अर्धा लिटर कलर होते सगळं व्हाईट एकत्र केले ते. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा दिवस यो पूर्ण माझं फुकटच जाणार होतं म्हणा. तरी पण मग सुमितला मी फोन केला आणि विचारलं तर तो धरणावर होतो. तर सुमित आणि त्याच्याबरोबर 2 मित्र आपलेच, केतन आणि सिद्धू. तर ह्यो आपल्या धरणाचा दरवाजा हे जो मागे दिसता ना तुमका, ह्या आपण आता धरणावर असो, पोईपच्या धरणावर. इकडे ज्यावेळी पावसाळा असता ना तेव्हा त्या विहिरीपर्यंत ते वरती बघू शकतास तुम्ही किती अर्ध्या विहिरीच्या वरतीपर्यंत पाणी असतं. म्हणजे एवढा पूर्ण धरण या भरलेला असता. आणि आता पूर्ण रिकामी या थोडासा फक्त त्या पाणी आहे तुमका दाखवते मी. 24 वर्षाचे 12 महिने जर पाणी असतं ना तर इकडे स्पीड बोटिंग वगैरे करू काय हरकत नव्हती, म्हणजे पर्यटनासाठी. पण ह्या पाणी नाही राहत. ह्या अजून तुम्ही 1 महिन्यानंतर बघितलंस ना तर इकडे अजून पाणी कमी झालेलं असतं भरपूर. तर या बघा समोर दिसता ह्या भरपूर पाणी आहे बघा. जास्त पण नाही, कमी आहे. आणि इकडे आपल्या मालवणी भाषेत जे वांडरमारी म्हणतात ना, म्हणजे जवळपास ते आदिवासी जमातींमध्येच येतात ते. तर त्यांची वस्ती आहे तिकडे पुढे त्या ठिकाणी. तर आम्ही आता जातलो आहोत त्या बाजूक. तिकडे एक ना सुमित म्हणता की तिकडे एक गुफा, अशी छोटीशी एक गुफा. तर त्या बाजूक आम्ही ती बघू जातो नक्की काय आहे ती. आणि इकडे बरेचसे कपल वगैरे पण इलेले असतात. तर कोण कोण येतात काय, मी तर पहिल्यांदाच येईल खूप दिवसांनी. आणि आता आम्ही तिकडे जाऊन बघतो नक्की कुठली गुफा आणि काय. आता चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया इकडनं. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. समोर तिकडे ते राहतात वांडरमारे. आणि हे बघा हे कपडे वगैरे इकडे सुकत घातले नाही दोन. पूर्ण असा मोठाच्या मोठा ग्राउंड टाईपचा असं उतारा, छोटं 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 थोडं थोडं उतारा. ह्याच्यात मासे आहेत काय रे? तुम्ही हे थर बघू शकतास मातीचे. जसं जसं पाणी कमी होता ना तसे तसे थर दिसतं ते बघा आपल्या. आणि हे इकडे पाणी आहे, छोटी छोटी खडकं आहेत सगळी. पूर्ण असं खोलगट थोडंसं बाग. आणि त्याच्यात जेवढं पाणी असतं ना तेवढंच. मी मागच्या वर्षी जेव्हा मी बघितलेलं लॉकडाऊन जेव्हा होता तेव्हा आम्ही असेच टाईमपास म्हणून इकडे येऊ, तेव्हा त्यापेक्षा पण ह्यापेक्षा पण कमी पाणी होता. भरपूर कमी होता पाणी. अजून एप्रिल आणि मे 2 महिने आहेत, त्याच्यामुळे अजून खूप पाणी कमी होता यातला. मस्त वारवा सगळे. आणि मग अशी जसं मी सांगितलेलं आहे ना तसेच हे बघा पाण्याचे जसे जसे लेअर खाली येतात ना, म्हणजे पाणी जसं जसं कमी होतं तसे तसे थर इलेले आहेत एक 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 मातीचे. ह्याकडे अजून चिखल आहे बघा खाली. आणि आम्ही आता एका झऱ्याच्या शोधात दिलेलो, पण तो झरो अजून आमका काय मिळाक नाही. इकडे जे इकडे असत राहक लोक ना धरणावर, ते त्याच झऱ्याचं पाणी पितात ना रे. तो झरो आम्ही शोधूच्या प्रयत्न दिलेलो पण मिळाक नाही काही झरो. आणि सुमितच्या घराकडे नळ आहे, त्याच्यामुळे सुमित काय इकडे येणार नाही. तर आम्ही जो झरो शोधूत इलेलो ना तो झरो आमका मिळालो आहे बघा. ह्या पूर्ण कापच आहो, बहुतेक काप आहे ना रे. नाही हे शेती होई ना काय का वरती शेती होती. सुमित म्हणता की वरती तिकडे शेती होत होती आणि ह्या साईडीन ना एक व्हाळ होतो.
त्या व्हाळाचे हे झरे आहेत आणि खाली मातीच्या खालना बघू शकताच तुम्ही भरपूर, आणि इकडे पायाचे ठसे पण आहेत, म्हणजे ते घेऊन गेलेत पाणी. हे बघा, हे पण एक पाणी येतं उंबाळ जसं असताना पावसात जसं जमिनीतनं डायरेक्ट पाणी येतं तसं येतं. या असे 3-4 ठिकाणी आहेत वेगवेगळे. हायचं पाणी ती लोक पिऊक नेतात. तर पुढे आपण बघूया ते आपल्या गुफा मिळता काय. आम्ही फिरत असे इलो, भरपूर लांब इलो. आपला जो धरणाचा दरवाजा ना तिकडे समोर आहे, तर सूर्यामुळे तुमका दिसायचो नाही. आणि है ना हिरव्यागार रान आहे बघा, आणि फुलपाखरं पण बघा कशी फिरतात. ते जसं पावसाळा असताना, पावसाळ्यातलं जसं मोसम असताना तशा टाईपच हे वाटतं. आणि बहुतेक ना हे जे दगड दिसतात आपल्या समोरचे ना, हे लोकवस्ती टाईपच काहीतरी वाटतं. म्हणजे जुन्या काळातली इकडे घरा वगैरे कोणाची तरी होती, ती पाण्याखाली डुबान वगैरे गेली, असा काहीतरी हे वाटतं ह्यो एरिया जो हा ना तो. आणि ह्या बाजूक पण आता सुमित आपल्याक घेऊन इलो त्यांचा जो गवळदो असता इकडे त्या ठिकाणी. तर लांबसून दिसला काहीतरी तिकडे लावलेला, म्हणून आता बघू गेलो आम्ही. बघूयात हे नक्की कुठला देवस्थान काय आता. तर यो भलो मोठो आपल्या धरणाचो एरिया बघा भरपूर हा. त्या बाजूक तिकडे पाणी आहे, मगाशी मी तुमका दाखवलं आहे. आणि ह्यो जो आपला देवस्थान ठिकाण, म्हणजे मी एवढी वर्ष आज धरणावर येत आहे ना, आज पहिल्यांदाच मी ह्या तिघांच्यामुळे मी आज ह्या ठिकाणी येईल आहे. म्हणजे ह्यो आता आपल्या बघितलंच ना तुम्ही, तरी शंकराची जशी पिंडी असते ना तसंच असेल, फक्त आतमध्ये जी पाषाणं होती 3-4 पाषाणं वेगवेगळी, आणि इकडनं ह्या पाणी जाऊसाठी ठेवलेलं आहे बघा. तर इकडे सुमित म्हणता की गवळदो जसं आपलं असतं ना तसंच काहीतरी एक कार्यक्रम असता, बरोबर ना. तर ते जेवण वगैरे नैवेद्य वगैरे इकडे पहिलं दाखवलं जातं. आणि या ठिकाणी हे बघा तुम्ही, जे बत्ती लावतो आपण, पंती लावतो, निरंजन पेटवतो, अगरबत्ती लावतो, तसं आपण रोज लावतो असं तर वाटत नाही याकडे, कारण आपल्याला दिसला असता काहीतरी असा निशाण दिसला असता. ह्या ठिकाणी सारवलेला पण, आणि आंब्याचे टाळ, आंब्याचे बहुतेक ह्या होळीच्या वेळी काहीतरी केलेला बहुतेक असं वाटतं, कारण ह्या सारवलेला वगैरे दिसतं हल्लीच. तर त्या ठिकाणा नक्की एक्झॅक्ट याची इन्फॉर्मेशन आमच्याकडे पण नाही. मी तर पहिल्यांदाच येईल ह्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी पण असं वाटतं की ह्या देवस्थाना म्हणजे लोकवस्ती तर हे नक्कीची असतलीच, बरोबर. त्या ठिकाणी मोठे मोठे दगड वगैरे आहेत, आणि मगाशी तुमका दाखवले तसंच तिकडे घराचं जसं चौतर वगैरे असताना तसेच भिंती वगैरे ते किंवा गडगं वगैरे जसं असतं तसे ते दगड रचलेले आहेत भरपूर. तर एकदम अमेझिंग प्लेस आहे. जागा तर एकदम खतरनाक आहे, आणि वारो मस्तपैकी येता. आता आम्ही 4 जण अजून थोडं इकडे तिकडे फिरतो, बघतो अजून काय मिळतं काय आमका. मगाशी त्या पाणी जसं साठलेलं होतं ना तसंच ह्यो एक एरिया, म्हणजे थोडंसं खोलगट आहे, पण इकडे पाणी नाही. त्या बाजूक पाणी होतं आणि या बाजूक पाणी नाही. आणि इकडे मोठमोठे खडक आहेत, जे पावसाळ्याच्या वेळी ना भरपूर इकडे पाणी असतं, त्याच्यामुळे या दिसतच नाही काय. आणि मी तर या ठिकाणी पहिल्यांदाच येईल आहे. समोर पण बघा आपण एक इकडे छोटीशी गुहा, आणि त्या गुहेत पण इकडे पार्टी वगैरे करू येतात लोक, म्हणजे बाहेरच बसलेले असतात इकडे. हे बघा, बघू शकताच तुम्ही इकडे हे द्रोण पत्रावळी वगैरे काय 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 टाकलेला मस्त. आणि सुमित म्हणतं की इकडे कपल पण येतात बसाक, एन्जॉय करू. सुमित कधी इलेलो माका नाही माहिती. तर मित्रांनो, हा आपला जो पोईपचा धरण आहे ना, जेव्हा त्या ठिकाणी पाणी असतं, म्हणजे पावसात पाणी असतं, वर्षाचे 12 महिने पाणी नसतं. नाहीतर एखादो प्रकल्प वगैरे केल्याने जरी असतो गावातल्यानी, किंवा इतर कोणी जरी केल्याने असतो, तरी आजूबाजूच्या सगळ्या गावांका इकडचा पाणी गेला असता. म्हणजे पाण्याचा पुरवठा सगळ्या गावांका इकडनं देऊ झालो असतो, एवढा पाणी इकडे साचलेला असता भरपूर. म्हणजे ज्यावेळी जोरदार पाऊस पडतो ना तेव्हा धरणावर पाणी इला म्हणतात लोक. म्हणजे जो धरणाच्या बाजूक जो रस्तो आहे ना तो या ठिकाणी ब्लॉक झालेला असतो पूर्ण. रस्त्यावर पाणी असलं की रस्त्यावरनं जाणारी जी वाहनं असतात ती सगळी स्टॉप झालेली असतात, म्हणजे जात नाही पलीकडे. तर एवढा पाणी इकडे असता. तर तो जो पहिलो फलक दिसता ना तिथपर्यंत पण पाणी असतं, त्यामुळे तिकडे पाण्याचा ह्या मोजमाप काढूसाठी हे पाटिये लावलेले आहे बघा. यांच्यावर
किती मीटर किंवा जसं काय पाणी मापतात किती मीटर का मिलीमीटरमध्ये कसं जास्त तर माका नाही माहिती नक्की. तर हे बघा हे नंबर वगैरे लिहिलेले आहेत तसेच खाली आहेत ते बघा. भरपूर आहेत इकडे पाटी आणि शेवटची पाटी ती होती ना ती खाली पडली आहे ती बघा. 2 अजून पाटी होते खाली त्याच्या. आणि धरणाच्या वरती गेल्यावर हे छोटंसं रस्तो जिकडनं रिक्षा 4 व्हीलर 2 व्हीलर जाऊ शकता. आणि मगाशी तुम्ही बघितलेलास धरणाचा जो दरवाजा होतो ना तो खालच्या बाजून तुम्ही बघितलेलास. वरच्या बाजून तुमका मी दाखवते धरणाचा दरवाजा कसं असतं तो. हे बघा हे आपलं धरणाचा दरवाजा. मगाशी मी तुमका खालना दाखवलं आहे छोटेसे शिड्या. आणि ह्या जो चाक आहे ना ह्या आता लॉक केलेला बहुतेक हे लॉक केलेला ना या त्यामुळे या फिरायचा नाही. ह्या फिरवल्यानंतर दरवाजा तो वरती येता आणि ह्या बाजूक ना एक विहिरी टाईप आहे त्या बाजून पाईप लावलेला मोठं आणि ह्या बाजून दरवाजा म्हणजे या गोल फिरवला का तो दरवाजा वरती येता आणि पाणी या बाजून त्या बाजूक जाता. असो ह्यो दरवाजा. तर धरणावरची सफर आमची पूर्ण झाली आणि आम्ही आता सगळे घरात चाललो. आपल्या सिद्धू तर पुढे गेलो आणि मागे आपल्या सुमित आणि केतन दोघेजण मागे आहेत. आणि धरणाचा ह्यो रस्तो आहे ना ह्यो आपल्या मेन रोडला म्हणजे कट्टा रोडला बाहेर पडता. तुमका मी दाखवते ते एकदा. कट्टा रोडला बाहेर पडल्यावर आपल्या डाव्यासाठी कट्टा आणि उजव्यासाठी आपण पोईप नाक्यावरच जातलो. बघा ह्यो दिसता तो आपल्या समोरचा रस्तो तो डाव्या बाजूक कट्ट्या साईडला गेलो आणि उजव्या बाजूक गेलो आपल्या पोईप नाक्यावर. छोट्याशा व्हिडिओत तुमका मी पोईपचा धरण जा जुना पुरातन काळातला पोईपचं धरण त्या एक्सप्लोअर करूचो प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ तुमका आवडली तर नक्की लाईक करा. माझ्यासोबत माझे मित्र केतन सिद्धू आणि सुमित हे तिघंजण इकडे बसलेले आणि टाईमपास म्हणून मी इलेलं आहे पण म्हटलं शूट करूया आणि एक छोटीशीच व्हिडिओ झाली. तर व्हिडिओ तुमका आवडली तर नक्की लाईक करा शेअर करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि शेअर करा व्हिडिओ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.